अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. महात्मा फुले जन आरोग्य योजना ही जीएमसी प्रमाणे गोव्यातील खासगी रुग्णालयात लागू होण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सांगितलंय. पाहूयात. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा सिंधुदुर्ग गोव्यावरती खूप निर्भर आहे. त्या दृष्टीने जर बघितलं तर सिंधुदुर्गातल्या लोकांना तिथल्या काही हॉस्पिटल्समध्ये इथली जी योजना आहे महात्मा फुले ती जर कार्यान्वित करून जर मिळाली तर त्याचा खूप फायदा होऊ महात्मा शकतो. फुले याचं कार्ड गोवा मेडिकल कॉलेजमध्ये पण इम्प्लिमेंट होतं आहे. आता यापुढं गोव्यामधल्या बाकीच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येही ते इम्प्लिमेंट व्हावं, म्हणजे जन आरोग्य कार्ड माननीय प्रधानमंत्री मोदीचं आणि इथलं महात्मा ज्योतिबा फुले हे कार्ड त्या ठिकाणी सगळ्या प्रायव्हेटमध्येही इम्प्लिमेंट व्हावं यासाठी माझे स्वतःचे प्रयत्न असतात. प्रायव्हेट हॉस्पिटलकडे सगळ्यांकडे बोलून म्हणजे त्याचा फायदा सगळ्यांसाठी होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.